आपण बोलणार तो सेम. द कॅम्पेन अगेन्स्ट दी पोर्तुगीज. तर नेक्स्ट सेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत कॅम्पेन अगेन्स्ट दी पोर्तुगीज. तर पोर्तुगीजबद्दल लढा त्यांनी कसा दिला होता? तर ते आपण सुद्धा बघणार. म्हणजे मराठ्यांचा पोर्तुगीज विषयी लढा कसा होता? विरुद्ध मोहीम कशी होती ते आपण बघणार. The Portuguese of Goa joined at the hands with the emperor against the Sambhaji Maharaj. So the Sambhaji Maharaj decided to teach a lesson to the Portuguese. He attacked the Ravindra fort of the Portuguese in 1683. And to counter this, the Portuguese laid the siege of the Fonda fort of the Maratha on the Goa border, and the Marathas broke through the siege and attacked the Goa. In this battle, the Yasaji Kank showed the great valor, and the Portuguese governor got wounded and retreated. And the Sambhaji Maharaj followed him, and the Portuguese were in deep trouble. At this time, the Sambhaji Maharaj got the news that the Mughals had attacked the South Konkan. Therefore, he had the abandoned and the winning campaign of the Goa and returned to the fight with the Mughals. So बघायला गेलं बघा प्रत्येक एक क्षेत्र आपण जिंकणार होतो, परंतु त्यावेळेस मुघल आले आणि ते मुघल आल्याकारणे आपल्याला तो एक गोष्ट सोडून आपल्याला पुढे जावं लागलं. बघा आपण कॅम्पेन अगेन्स्ट द सिद्धी बघितलं. त्या कॅम्पेन अगेन्स्ट सिद्धीमध्ये सुद्धा तेच सिनारिओ झाला. आपण त्यांना सिद्धीला धडा शिकवायला गेलो, परंतु धडा शिकवताना काय केलं, धडा शिकवता आपल्याला कळालं, की मुघलांनी आपल्यावरती अटॅक केला, मराठ्यांवर अटॅक केला आणि पुन्हा ते लोकं मुघलां अगेन्स्ट फाईट करायला पुढे गेले. राइट. सो बघा, या पोर्तुगीजच्या कॅम्पेनमध्ये सुद्धा तसं झालं. त्याने काय झालं बघा, पोर्तुगीजने काय केलं होतं आपल्याला आपण ते प्रिव्हियस सिस्टममध्येच बघितलं होतं, की पोर्तुगीज या मुघलांसोबत त्यांनी हात जोडणी केली होती. हात जोडणी केली होती म्हणजे काय केलं होतं, ते एकमेकांसोबत मिळालेले होते. पोर्तुगीज हे संभाजी महाराजांच्या विरोधात मुघलांसोबत मिळालेले होते आणि याच कारणास्तव त्यांना आपण एक धडा शिकवूया, म्हणजे वी विल टीच हिम द लेसन और टीच देम द लेसन या इंटेन्शनने, या मोटोने संभाजी महाराजांनी गोवा जिंकून घेण्याचे किंवा गोवावरती चालून गेले होते आणि त्या मोमेंटला ते केव्हा गेले होते 1683 म्हणजे 1683 मध्ये ते और वी कॅन से द रेवदंदा फोर्ट जो आहे त्याच्यावरती त्यांनी अटॅक केला होता आणि त्या काउंटर अटॅक वरती जो गोवामधला बेसिकली आपण बोलतो त्या काउंटर अटॅक मध्ये त्यांनी काय केलं होतं फोंडा फोर्ट. काउंटर अटॅक म्हणजे काय? काउंटर अटॅक म्हणजे बेसिकली त्या विरुद्ध म्हणजे आपण बघा आपण जर एखाद्याला आपण जर डोक्यात एक टपली मारली, तर दुसरा आपल्याला नेहमी काही ना काय त्याच्या अगेन्स्ट काही ना काही बोलत तरी असतो, नाहीतर मग त्याला आपल्याला सुद्धा तो टपली मारत असतो. तर त्यालाच आपण काय म्हणतो काउंटर अटॅक असं म्हणत असतो. तर राइट. तर बघा, तर जेव्हा मराठ्यांनी किंवा संभाजी महाराजांनी आपण बोलतो रवींद्र फोर्टवर अटॅक केला होता पोर्तुगीजाचा, तर त्याचा काउंटर अटॅक म्हणून फोंडा फोर्टवर जो मराठ्यांचा होता, त्याला जो गोवा बॉर्डर होता, जो गोवा शहराचा बॉर्डर होता, त्यावर त्यांनी अटॅक केला होता. बट बघा, एवढं सुद्धा झालं तरी सुद्धा पोर्तुगीज काही मराठ्यांना हरवू शकले नाही. तर त्यांच्यामध्ये यशाजी जे कंक होते यांनी एक खूप उत्तम प्रमाणात त्यांनी एक जबाबदारी बजावली. यशाजी कंक यांनी खूप चांगली लढाई केली. खूप बेहतरीन त्यांनी लढाई केली आणि त्या लढाईमध्ये पोर्तुगीजचा जो गव्हर्नर होता, तो जखमी झाला होता आणि तो तिथून पळून जायला त्यांनी सुरुवात केली होती. जखमी झाला होता आणि तो तिथून पळून जाण्याला सुरुवात केली होती आणि संभाजी महाराज त्याच्या मागे-मागे त्याचा पाठलाग करत त्याला पकडण्यासाठी किंवा त्याला धडा शिकवण्यासाठी किंवा त्याला मारण्यासाठी आपण बोलवतो ते निघालेले होते. परंतु हा जो कॅम्पेन होता म्हणजे गोवा परिपूर्ण हस्तगत आपला होत होता. परंतु त्याच वेळी आपण बोलतो की मुघलांनी कोकणवरती हमला केला होता. दक्षिण कोकणवरती हमला केला होता. हे माहिती कळाल्याबरोबरच ते काय केले, तो गोवा सोडून किंवा ती जी कॅम्पेन सोडून ते काय केले, ते मुघलांच्या खिलाफ लढायला गेलेले होते. तर बघा, ज्यावेळेस आपण बोलत होतो, की याच्यात बघा प्रत्येक एक गोष्ट जे आपण हे करायला जातो, आपण जिंकायला जातो, परंतु मुघल कुठे ना कुठे पाय हे अडवतातच आहे आणि हे संभाजी महाराजांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि झालेलं आपण बघू शकतो. तर बघा, द एंड ऑफ द आदिलशाही अँड द कुतुबशाही. तर कुतुबशाहीचा अंत आणि आदिलशाहीचा अंत आपण बघू शकता. तर औरंगजेब डिड नॉट सक्सेस द कॅम्पेन अगेन्स्ट द मराठा. देअरफॉर ही सस्पेंडेड द campaign, and he returned towards the kingdom of Adil Shah and Qutub Shah, and he conquered them. The wealth of the army of the both kingdoms are now acquired by the Mughals, and this made the Aurangzeb even stronger. Then he concentrated all his might on defeating the Marathas. He attacked their territories from all sides, and the Maratha army general Hambirao Mohite
got killed during the encounter with the Mughals army. Due to this, the bow of the military strength of Maharaja संभाजी महाराजा was weakened. म्हणजे बघा काय झालं होतं, तर त्यामध्ये आपण बघू शकतो, की जर ओके ओके, तर त्यामध्ये आपण जर सो दिस इज हाऊ म्हणजे दिस इज त्याने काय केलं होतं, एक आदिलशाही आणि कुतुबशाही म्हणजे त्यांनी साऊथची एकदम डीप साऊथची जी आदिलशाही, कुतुबशाही आहे ते आणि त्यांना त्याने काय केलं होतं, त्यांना कॉन्कर्ड केलं होतं. म्हणजे त्यांना त्याने जिंकलं होतं. औरंगजेबने काय केलं होतं, जे उर्वरित म्हणजे बघा एक आपण एक कहावत आहे. या कहावत आपण बोलूया, "दुश्मन का दुश्मन अपना दोस्त." दुश्मन का दुश्मन अपना दोस्त. नाहीतर नाहीतर हे कहाणी आपण बोलतो. नाहीतर मग त्याने काय केलेलं आहे, की जे आपले दुश्मन आहे, जे आपले दुश्मन आहे त्यांच्यापैकी काय करावं, जे कमी ताकदीचे दुश्मन आहेत, त्या कमी ताकदीच्या दुश्मनाला पहिले आपण जिंकून घेऊया आणि मग नंतर जास्त ताकदीच्या दुश्मनाला जास्त ताकद वाढवून मिळवूया. अशा प्रकारची पॉलिसी किंवा अशा प्रकारची विचारधारणा त्याने स्वीकारलेली होती. दिस इज तर मग त्यांनी काय केलं होतं, तर बघा जो अगर हमारे बहुत ज़्यादा दुश्मन है, तो बघा तो औरंगजेब ने काय पॉलिसी केली होती, अगर हमारे बहुत सारे दुश्मन है, तो उन दुश्मनों में से जो कमजोर दुश्मन है, म्हणजे जे कमी ताकदीचे जे दुश्मन आहेत किंवा कमी ताकदीचे शत्रू आहेत, त्यांना पहिले हरवूया. म्हणजे त्यांची ताकद आपल्यामध्ये ॲड होईल आणि आपण अजून जास्त शक्तिशाली होईल आणि तेव्हा जो आपला सर्वात शक्तिशाली जो दुश्मन आहे, त्याला आपण त्याच्या विरुद्ध आपण लढाई करूयात. अशा प्रकारचा एक पॉलिसी किंवा अशा प्रकारचं आपण बोलतो एक प्लॅन किंवा धोरण औरंगजेबने आपल्यासोबत घेतलेलं होतं. आणि बघा ह्याच करून त्याने काय केलं होतं, कुतुबशाह आणि आदिलशाह यांना जिंकून घेतलं होतं आणि त्यांची ताकद, त्यांची आर्मी, त्यांचा पैसा, त्याचं सगळं आपल्यामध्ये कॉन्सन्ट्रेट केला होता. आणि ते कॉन्सन्ट्रेट म्हणजे एकाग्रत केलं होतं आणि हे एकाग्रत केल्यानंतर, हे कॉन्सन्ट्रेट केल्यानंतर आपण बघू शकतो, बेसिकली त्यांनी लढाई केली होती. संभाजी महाराजांसोबत त्यांनी एक बंडखोळा म्हणजे लढाई त्यांनी चालू केलेली होती. आणि या लढाईमध्ये आणि मग त्यांनी काय केलं, की ऑल दिस फ्रॉम ईस्ट, वेस्ट, साउथ, वेस्ट त्यांनी पूर्ण ईस्ट, वेस्ट, साउथ, ईस्ट, वेस्ट, साउथ, नॉर्थ या सगळ्यांकडून सगळं म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या सगळ्या साइडने त्यांनी प्रयत्न केला. आपण मराठ्यांच्या विरुद्ध लढाई करू आणि या लढाईमध्ये आपण बघतो की त्यांचे जे जनरल होते म्हणजे त्यांचे जे सरसेनापती होते संभाजी महाराजांचे हंबीरराव हे काय झाले होते हंबीरराव मोहिते हे काय झाले होते यांचा मृत्यू झाला होता मारले गेले होते आणि याच कारणामुळे संभाजी महाराजांची थोडी मिलिटरी स्ट्रेंथ आहे ती थोडी वीकन झाली होती म्हणजे ती कमकुवत झालेली आपण बघू शकतो आणि ओके कमकुवत झालेले आपण बघू शकतो. ओके. आता आपण नेक्स्ट बघूया त्यांचा ॲडमिनिस्ट्रेशन त्यांचा कसा होता. ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे राज्यकारभार त्यांचा बेसिकली कसा होता ते आपण बघून घेणार होतो बघा. ते बघूया. तर इव्हन थ्रू द संभाजी महाराज वॉज बिझी फायटिंग द व्हेरियस बॅटल फ्रंट्स, he did not ignore the administration responsibility. He continued the proper justice or prompt justice and the revenue system, which was the characteristic of the Chhatrapati Shivaji Maharaja's era. He severely punished the landlord who harassed the common people and rebelled against the Swaraj. He gave the administration power to the Maharani Yasubai and he gave her her own stamp. He continued the legacy of the Shivaji Maharaj welfare policies. And Sambhaji Maharaj knew the Sanskrit and the many other languages well. He studied the many ancient books on the policies and wrote their read their gist in the book called बुद्ध भूषणम. बुद्ध भूषणम हा जो त्यांनी लेसन आहे हा त्यांनी लिहिला होता. तर बघा ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काय, की त्यांनी कार्यकाळ म्हणजे बेसिकली आपण त्याला बोलू शकतो हां. मुलकी कारभार म्हणजे म्हणजे त्यांचं जे हक्काचं जे जमीन होतं किंवा जे स्वराज होतं, त्यांचा राज्यकारभार कशाप्रमाणे चालवत होता, तो सुद्धा बऱ्यापैकी चालू होता. म्हणजे असं नाही की आपण आत्तापर्यंत वाचत आलो की छत्रपती संभाजी महाराज हे वॉरमध्ये जास्तीत जास्त आपल्याला बिझी दिसायला म्हणजे वॉर करण्यामध्ये म्हणजे लढाई करण्यामध्ये ते जास्तीत जास्त बिझी आपल्याला दिसत आहे. परंतु या लढाईत ते बिझी असताना सुद्धा आपण बघू शकतो की छत्रपती संभाजी महाराजांनी आपले जे कामकाज होते, बेसिकली जे कामकाज होता, जो काही काम चालू होता, तो व्यवस्थित त्यांचा चालू होता. जो कामकाज होता, राज्यकारभार जो चालू होता, तो व्यवस्थित त्यांचा चालू होता. त्यात त्यांनी काही फूट केलेली नव्हती. म्हणजे जे काही पॉलिसी, जे काही धोरण, जे काही गोष्टी शिवाजी महाराजांनी चालू केले होते, तेच त्यांनी
पुढे लेगसी म्हणजे तेच त्यांनी ते पुढे चालू ठेवले होते. म्हणजे जे गोष्टी स्वराज्याच्या लोकांसाठी, सामान्य माणसासाठी हे मूलभूत होते, ते सगळ्या गोष्टी त्यांनी चालू ठेवल्या होत्या. आणि त्यासोबतच त्यांनी काय केलं होतं, त्यासोबतच त्यांनी जे काही सामान्य माणसाला त्रास देतील किंवा जे माणसं बंड पुकारतील, बंड पुकारणे म्हणजे रेबल करतील स्वराज्य अगेन्स्ट, तर त्यांना सुद्धा पनिशमेंट द्यायचे. त्यांना सुद्धा आपण बोलवतो बेसिकली पनिशमेंट द्यायची. तर त्यांना सुद्धा दंड द्यायचा. ही डिड दॅट थिंग्स आणि त्यांना ते पनिशमेंट सुद्धा ते घेत असत. अँड द थिंग वॉज द नेक्स्ट थिंग दॅट ही गेव्ह हिज ॲडमिनिस्ट्रेशन पॉवर टू द येसूबाई. ॲडमिनिस्ट्रेशन पॉवर म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन कामकाजाचे जे काही रिस्पॉन्सिबिलिटी, जे काही ताकद आहे, ती आपण बेसिकली कोणाला दिलेली महाराणी येसूबाई यांना दिलेली बघत आणि त्यांनी त्यांना स्वतःचा एक स्टॅम्प सुद्धा दिलेला आहे आणि प्लस ही गेव्ह हर all the power basically we can say and the responsibilities also. म्हणजे ते दोघेही मिळून तो आपलं स्वराज्याचं कामकाज बघत होते. See, the Sambhaji Maharaj knew the Sanskrit and the other languages as well. He studied the many ancient books on the polity and he wrote the guest in this book called the Buddha Bhushana. बुद्ध भूषण ह्या जो लेसन आहे, हा त्यांनी लिहिलेला आहे बघा. बुद्ध भूषणम हा जो लेसन आहे, हा जो बुक आहे त्यांनी लिहिलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक एखाद्याचं पॉलिटिक्स म्हणजे काय, राज्यकारभार कसं चाललं पाहिजे, राज्यकारभार कसं चाललं पाहिजे, कसे करतात, याविषयी त्यांनी एक बुक लिहिलेलं आहे. म्हणजे ते कसं आहे, आता बघा गेस्ट मीन्स व्हॉट? गेस्ट म्हणजे त्यांनी खूप असे बुक्सचा पहिले अभ्यास केला आणि त्यांच्या एक समरी म्हणजे त्यांच्या एक शॉर्ट नोटमध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं आपण बघू शकतो. बघा अनेक बुकांचं त्यांनी अवलोकन करून त्यांनी सार बुद्धभूषण या ग्रंथात मांडलेले आहेत. दिस इज द थिंग, राइट? So this is how the Sambhaji Maharaj was not only the great fighter, but he is also the good literature and a good रायटर अँड ॲज वेल ॲज अ गुड ॲडमिनिस्ट्रेटर. म्हणजे ते एक उत्तम असे लढवय्ये होते आणि चांगलं कामकाज चालवत होते आणि प्लस ते चांगले अभ्यासक सुद्धा होते ना, आपल्याला इथं बघू शकतो. तर हे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते असं आपण बघू शकतो. राइट? हे बघा, the संभाजी महाराजांच्या composed the Buddha Bhushanam in the Sanskrit language, and the second chapter on this book discussed the politics. It included the information about the various or the virtues of the king, the prime minister, princess, and their education and the function. The advice to the king, fort, and the goods and the materials needs on the fort, the army, and the duties of the kings, and we can say the espionage that we talk about. तर म्हणजे त्यांनी काय केलं होतं, तर त्यांनी बेसिकली त्या बुकमध्ये म्हणजे बुद्धभूषणम या बुकमध्ये त्यांनी कामकाज कसं चालवलं पाहिजे, राजाचे काय कर्तव्य आहे, प्राईम मिनिस्टरचे, प्रधानमंत्री जे पहिले प्रधान असे म्हणत होते, म्हणजे राजाचा जो प्रधान असायचा, जो बेसिकली सगळे कामकाज वगैरे बघत असेल, तर त्यांच्या प्रधानाची काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर हे काही सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांनी लिहिलेलं आपण बघू शकतो आणि त्यांनी लिहिलं त्याच्यामध्ये मांडलेलं ते बघू शकतो. राइट? आता आपण बघूया डेथ ऑफ संभाजी महाराज. तर त्यांची संभाजी महाराजांची डेथ कशी काय झाली ते आपण बघूया. तर औरंगाबाद वॉज ट्रायिंग हार्ड टू डिफीट द संभाजी महाराज. but he had placed the or we can say the Mukarb Khan in charge of the Kolhapur province. And Mukarb Khan learned that the Sambhaji Maharaj was at the Sangameshwar in the Konkan. He raided that place and captured the Sambhaji Maharaj. When Sambhaji Maharaj was taken to the emperor, he faced him fearlessly, and by the emperor's order, he was brutally put in the death to or brutally put to the death at the 11th March 1689. This Maratha Chhatrapati was not compromised himself for the self-respect and faced the death nobly and bravely. And the Marathas took the inspiration from his sacrifice and intensified their fight against the Mughal. म्हणजे बघा बेसिकली काय झालं तर बेसिकली आपण बघू शकतो की संभाजी महाराजांना हरवणं हे काही कोणालाही सोपं नव्हतं. कोणालाही म्हणजे औरंगजेबसारखा मोठ्या बलाढ्य राजाला सुद्धा ते शक्य नव्हते. तर बघा अशी एक पॉलिसीच असते कुठेही कोणतेही बघाल तर तिथं आपल्याला पॉलिसी असते. त्याच्यामध्ये काय होणार घर का बेदी लंका ढाई अशा प्रकारची गोष्ट झालेली आपण बघू शकतो. तर बघा त्यांनी काय झालं होतं जे कोल्हापूर प्रोव्हिन्समध्ये ही ॲट द प्लेस the Mukabaraban in the charges of the Kolhapur province. So Mukabaran learned that
दी संभाजी महाराज वॉज द संगमेश्वर. तर मुकबरा खान आहे, त्यांनी काय केलं होतं, संभाजी महाराज हे संगमेश्वरला आहेत, कोकणला आहेत. कोकणच्या संगमेश्वर या ठिकाणी आहेत. अशा प्रकारची माहिती त्यांनी मुघलांना दिलेली होती किंवा मुघलांना माहिती कळालेली होती. तर त्या ठिकाणी ते संभाजी महाराजांना पकडले होते. म्हणजे बघा, तेव्हा संभाजी महाराजांकडे कोणतेही सैन्य नव्हते किंवा संभाजी महाराज एकटे होते. त्यावेळेस त्यांना पकडण्यात आलेलं होतं. त्यावेळेस त्यांना पकडण्यात आलं होतं. म्हणजे असं म्हणजे त्यांच्याच एका माणसाने म्हणजे संभाजी महाराजांच्याच माणसाने काही स्वार्थापोटी आपण बोलतो काही स्वार्थापोटी मुघलांना संभाजी महाराजांची माहिती सांगितली होती आणि ते संगमेश्वरला आहेत आणि ते एकटे आहेत किंवा आपण बोलतो ते कम शक्तीमध्ये आहेत किंवा आपण बोलतो अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये असलेले म्हणजे ते लढाईच्या मेंटॅलिटीमध्ये बघा बघा एक लढाईच्या मेंटॅलिटीमध्ये ते नव्हते किंवा आपण बोलतो की किंवा एकटे असलेला आपण त्यांना बोलू शकतो. एकटे ते होते आणि त्यावेळेस त्यांना पकडण्यात आलं होतं आणि बघा, एकट्या माणसाला पकडण्यासाठी त्यांनी पूर्ण फोर्स आणली होती. एकट्या माणसाला पकडण्यासाठी त्यांनी पूर्ण फोर्स ते समोरून आलेले आपण बघू शकतो. पूर्ण फोर्स समोरून आलेले आपण बघू शकतो आणि यावेळेस त्या फोर्सला मग ते फोर्समुळे संभाजी महाराज हे पकडले गेलेले होते. बघे, भलेही ते पकडले गेले आणि त्यांना भलेही दिल्लीच्या दरबारामध्ये नेण्यात आलं होतं, बट तरीसुद्धा संभाजी महाराज काही झुकले नाही. त्यांनी बो डाउन कधी केला नाही. ते त्यांना एकदम प्रूव्ह म्हणजे त्यांना एक बोलू शकतो आपण बेसिकली त्यांना आपण एक खूप बेरहीम बेरहीम बघा एक अतिशय बेरहीम त्यांना मृत्यू देण्यात आले होते. हां. बेरहीम त्यांना आपण बोलू शकतो त्यांना मृत्यू देण्यात आलं होतं. त्यांच्या मृत्यूबद्दल जर आपण वाचलं तर यू विल शॉक दॅट हाऊ धिस मॅन कॅन बी. म्हणजे त्यांना त्यांचे हात वगैरे कापण्यात आले होते. त्यांच्या डोळ्यामध्ये डोळ्यांमध्ये गरम गरम-गरम सळ्या टाकण्यात आल्या होते. त्यांचे जीभ वगैरे कापण्यात आले होते. सगळं काही करण्यात आलं होतं. बट स्टिल संभाजी महाराजांनी स्वतःची हार पत्करली नाही आणि त्यांनी आपला जो सॅक्रिफाईस आहे, हे कधीही केलेला नव्हता. तर बघा अशा प्रकारची गोष्ट होते. अशा प्रकारची गोष्ट त्यांना आणि हा जी गोष्ट आणि त्याने एक वीरगती आणि एकदम खूप प्राउडली, एकदम रिस्पेक्टफुली आणि नोबली ते डेथला सामोरे गेले होते. म्हणजे नोबली ते डेथला सामोरे गेले होते, मृत्यूला ते सामोरे गेले होते. तर हा जो इन्स्पिरेशन होता, ही जी घटना होती, ते काय होती मराठ्यांना एक इन्स्पायर केले होते. त्यांना एक इन्स्पिरेशन दिलं होते. बघा, आपला महाराज किंवा आपला राजा हा पकडला गेला असून सुद्धा न घाबरता, न डगमगता, न झुकता म्हणजे विथआऊट एनी हेजिटेशन, विथआऊट एनी फिअर, विथआऊट एनी वी कॅन से without any things or without any fear in his mind, he stand fearlessly म्हणजे ते काही मनामध्ये भीती नसताना ते fearlessly त्यांना फेस केले आणि त्याच खुशीने त्याच फिअरलेस ॲटिट्यूडने ते मृत्यूला गेलेले होते. बट स्टिल त्यांनी हार मानलेली नव्हती. बट स्टिल त्यांनी हार मानली नव्हती. असं ब्रेव्हरी राजाला आपण गमावलं. ह्याच्यात दुःख त्यांना होतंच. परंतु अशा प्रकारे ब्रेव्हरी राजाला आणि ब्रुटॅलिटी तुम्ही मारण्यात आला. तर या कारणामुळे आणि या इंटेन्शनमुळे किंवा या इन्सिडन्समुळे मराठ्यांनी अजून प्रकार प्रमाणात लढा देण्यास सुरुवात केली होती. अजून प्रकार प्रमाणात लढा देण्यास मुघलांना लढाई देण्यास सुरुवात केलेली होती. सो दीज आर द थिंग्स टू से. नेक्स्ट इज छत्रपती शिवाजी महाराज. सॉरी राजाराम महाराज. So Rajaram Maharaj is the one. So Rajaram Maharaj was the second son of the Chhatrapati Shivaji Maharaj. He born on 21st February 1970 on Raigad. He became the Chhatrapati after the death of Sambhaji Maharaj. Now the Aurangzeb thought that the dream of winning the Maratha kingdom would be realized. He sent the Zulfar Khan or Zulfikar Khan to put the Raigad under the siege. At that time, the Rajaram Maharaj and the wife Maharani Tarabai and the Sambhaji Maharaj's wife Maharani Yasubai and the son Sahu were on the Raigad. And it was risky for all the members of the royal family to stay in the one place. The Maharani Yasubai tackled this unprecedented, we can say, precedented calamity very bravely and resolved that she would not surrender the Mughals under any condition. And she took the many important political decisions on the Raigad. It was decided that Rajaram Maharaj should escape from the Raigad, and if it's necessary to go too far off the place like Jinji, and it was decided that the fight to defend the Raigad would continue under the leadership of Maharani Yasubai.
The Maharani Yasubai choose to make the Rajaram Maharaj and not choose to make the and not her own son, the Chhatrapati. Her decision of the signing example of love for the Swarajya and her extreme selflessness, and she kept the Maratha Chhatrapati secure without the regard of her own life and or that of her son. तर बघा दॅट ऑफ अ सन. तर बघा बेसिकली यांच्यामध्ये काय झालं होतं, अशी गोष्ट झाली होती की आता संभाजी महाराजांचे मृत्यू झाले होते. बघा संभाजी महाराजांना मृत्यू झाले होते म्हणजे आपण असं नाही बोलणार, संभाजी महाराजांना मारण्यात आलं होतं. राइट. तर संभाजी महाराजांना मारण्यात आल्यानंतर औरंगजेबला वाटलं की आपण आता आपण सहजरित्या मराठा साम्राज्य काबीज करू शकतो. नाऊ वी कॅन विन अँड नाऊ वी कॅन कॉन्कर द मराठा साम्राज्य. बट or Maratha Swaraj we can say. But it was the but he forget about his wife or forget about his brother too. म्हणजे बघा छत्रपती राजाराम महाराज जो दुसरे पुत्र होते शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र होते राजाराम महाराज, हे काय झाले होते छत्रपती झाले होते संभाजी महाराजांनंतर, राइट. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो, की जो जुल्फिकार खान आहे, तो काय होता जुल्फिकार खान हा रायगडावर चालून आला होता. परंतु त्यावेळेस रायगडावर कोण-कोण होते? रायगडावर छत्रपती राजाराम महाराज होते. त्यांची वाईफ होती. त्यांची वाईफ होती ताराबाई. नंतर संभाजी महाराजांची वाईफ होती यशोबाई आणि नंतर त्यांचा मुलगा हा साऊ. म्हणजे साऊ हे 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 एवढे म्हणजे परिपूर्ण रॉयल फॅमिली म्हणजे परिपूर्ण त्यांचे परिवार तिथे असल्याचं आपण बघू शकत होतो. अँड इट वॉज रिस्की टू ऑल द मेंबर्स ऑफ द रॉयल फॅमिली टू स्टे इन वन प्लेस. आणि बघा रायगडावर ते सगळेजण होते. म्हणजे कोण-कोण होते? राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज, त्यांची वाईफ ताराबाई आणि नंतर आपण बघू शकतो संभाजी महाराजांची वाईफ येसूबाई आणि नंतर त्यांचा मुलगा ज्याचं नाव आहे साहू. तर बघा हे जे 4 जण होते, हे सगळेजण कुठे होते? रायगडावर होते आणि रायगडाला जुल्फिकार खानने काय केलं होतं? वेढा घातला होता आणि जुल्फिकार खानने वेढा घातल्या कारणामुळे हे हे सगळ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. तर त्यावेळी बघा महाराणी येसूबाई टॅकल द अनप्रिटेंडेड कॅलॅमिटी सेव्ह द वर्ल्ड. त्यावेळेस जे आपले संभाजी महाराजांची वाईफ होती येसूबाई यांनी पुढे आले आणि यांनी एक ब्रेव्हरी म्हणजे एक धैर्य, शौर्य दाखवलं आणि त्यांनी छत्रपती राजाराम महाराज व त्यांची वाईफ आणि प्लस साहू जे छोटे साहू और युवराज साहू आपण त्यांना बोललो होतो. त्यांनी एस्केप घेऊन त्यांना जिंजीला पाठवलं होतं. जिंजीला ते पाठवण्यात होतं आणि त्यांनी एक शपथ घेतली होती, की त्यांनी शपथ घेतली होती, की मी मुघलांना जिंकू देणार नाही किंवा मी मुघलांना शरणार्थी जाणार नाही. अशा प्रकारचे त्यांनी शपथ घेतली आणि त्यांनी कंटिन्यू लढा त्यांनी दिला होता. येसूबाई यांनी लढा त्यांना दिलेलाच होता असं आपण बघू शकतो. आणि त्यांच्या येसूबाईच्या या डिसिजनमुळे किंवा या त्यांच्या एका डिसिजनमुळे किंवा या आपण बघू शकतो निर्णयामुळे आपल्याला दिसू लागतो, की त्यांचं प्रेम किती होतं स्वराज्यावर आणि आपल्या लोकांसाठी, आपल्या माणसासाठी, आपल्या स्वराज्यासाठी त्यांचं प्रेम किती होतं, हे आपल्याला दिसून पडते. बघा, आपण दररोज बघतो, की कोणतीतरी स्त्री, कोणतातरी पुरुष हे सगळं खूप सॅक्रिफाईस करतो बघा. संभाजी महाराज त्यांनी तर सॅक्रिफाईस केलंच, परंतु त्यांच्या वाईफनी म्हणजे येसूबाई यांनी सुद्धा कितीतरी मोठं हे सॅक्रिफाईस केलेलं आहे बघा. एवढं मोठं सॅक्रिफाईस सुद्धा येसूबाई यांनी केलेलं आहे आणि यांच्यावरून कळतं, की स्वराज्यासाठी फक्त जसं मी तुम्हाला पहिल्या चॅप्टरमध्ये सुद्धा बोललो होतो, पहिले पण एकदा बोललो होतो, स्वराज्यासाठी फक्त पुरुषच नाही, स्त्रिया सुद्धा पुढे आलेल्या आहेत आणि स्त्रियांनी सुद्धा खूप मोठं धैर्याचं काम केलेलं आहे. सो धिस इज द थिंग. अशा प्रकारची गोष्ट आहे. आता पुढच्या सेशनमध्ये उद्या वगैरे आपण बघूया राजाराम महाराज लिव्ह फॉर जिंजी. म्हणजे पुढच्या सेशनमध्ये आपण बघणार, की पुढे काय-काय होणार आहे ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे? सो ठीक आहे. सो आय होप तुम्हाला लेसन कळतंय. कोणाला काही डाउट असेल तर यू गाईज कॅन आस्क. तुम्ही विचारू शकता. सो सी लक्ष द्या. आता या. अजून एक सेशन आहे का? हॅलो.